Good morning. Uh, we are discussing the lesson, The Homecoming, written by Rabindranath Tagore. And I think in last video we discussed about the temperament of the teenager boy, how the boy at the age of 14 is unwelcome to everyone because his physical structure, because of his uh, other deformities that come at that age, and because of that particular boy is how unwelcome. And as far as the physical structure or physical features of that 14 age boy is unwelcome to other, in the same way he himself is also very confusing state how to behave with elder. If he behave like childhood, he is considered as a child. If he speaks some forwardly with elder, he is considered as a rude, and this type of confusion generally occurred in the life of that 14 any 14 years age old boy. And that the confusing state of mind is has been described there, and that we in last period we discussed. Today we will discuss about his next step, how he feel at the home of his uncle and aunt. Fatigue, as soon as it is at its very age when his heart of hearts, a young lad, most craves recognition and love, and he becomes the devoted slave of anyone who shows him consideration. It is most important thing that generally happens in life of everyone, because at that time when that particular person, that particular boy is in confusing state, at that time there should be someone who loves most, who is very faithful to us, who shower love upon us. That is the consideration, that is the we can say the expectation of that particular boy. And at that age, it is very age when his heart of heart, young lad, most crave म्हणजे इच्छा करणे, त्यासाठी खूप तळपणे ज्याला आपण म्हणतो. रिकग्निशन अँड लव, आपल्याला कोणतरी ओळखावं, जवळचं आपलं कोणतरी असावं. रिकग्निशन म्हणजे काय, ओळखी पटवणे, ओळखी देणे, कोणतरी आपल्यावर प्रेम करावं, आपल्याला कोणतरी जवळचं राहावं, हे एक प्रकारचं रिकग्निशन आपल्याला त्या मुलाला पर्टिक्युलर त्या एजमधील 14 इयर्स बा त्याच्यामध्ये असते. ही क्रेव फॉर दॅट, ही डिमांड दॅट लव अँड रिकग्निशन. ही बिकम्स द डिवोटेड स्लेव ऑफ एनीवन हू शोज हिम कन्सिडरेशन. आणि त्याच परिस्थितीमध्ये जर एखादा कोणी असेल आणि तो जर त्या मुलावर जर प्रेम दाखवत असेल, तर त्याचा तो स्लेव बनतो. म्हणजे ही बिकम्स हॅबिच्युअल विथ दॅट पर्सन. त्या म्हणजे माणसाशिवाय त्याच्या राहणं होत नाही, किंवा त्या माणसाचा स्लेव बनणे म्हणजे त्याचा सहवास त्याला खूप आवडतो. बट नन डेअर ओपनली लव हिम, फॉर दॅट would be regarded as undue indulgence. Indulgence means त्याच्यामध्ये इन्वॉल्व होणे, त्याच्यामध्ये समाविष्ट होणे, किंवा एखाद्या गोष्टीमध्ये आपण गुंतणे, इंडल्जन्स. अँड देअर फॉर बॅड फॉर द बॉय. आता जरी ही अपेक्षा असली त्या 14 इयर बॉयची कोणत्याही, की आपल्यावर कोणतरी प्रेम करावं, कोणतरी आपल्यावर आपल्याला कोणी ओळखावं, आपल्या जवळचं असावं, अशाच वेळेची अपेक्षा असते की अशा वेळेस जर अशा ज्या कन्फ्युजिंग स्टेटमध्ये, अशा परिस्थितीमध्ये जर एखादा कोणी माणूस असेल, एखादी स्त्री असेल, एखादा कोणीतरी असेल, त्याने जर त्याच्यावर प्रेम केले, तर कदाचित तो 14 इयर बॉय त्याचा स्लेव बनतो असं म्हणतो. पण त्या वेळेमध्ये जर आपण बघितलं
त्या 14 इयर बॉय जे टीनेजर असतात त्यांचं जे डिफॉर्मिटी झालेली, डिफॉर्मिटी नाही म्हणता येईल, जे फिजिकल स्ट्रक्चर थोडंफार चेंज झालेलं असते, चेहरा कुरूप झालेला असतो, कुठंतरी अँग्युलर फेस आलेला असते, अशा परिस्थितीमध्ये नो वन डेअर टू लव्ह यू, लव दॅट पर्टिक्युलर बॉय. आणि त्यांना असं वाटते दे कन्सिडर रिगार्ड ॲज अनड्यू इंडल्जन्स, जे विनाकारांचा आपला टाईमपास आहे बा, विनाकारांचा आपलं तिथं टाईम बरबाद आहे, अशा प्रकारचं लोक विचार करतात. सो व्हॉट विथ स्कोल्डिंग अँड चायडिंग. स्कोल्डिंग म्हणजे शिवा देणे, रागावणे, चायडिंग म्हणजे तेच चिडचिड करणे. ही बिकम्स व्हेरी मच लाईक अ स्ट्रे डॉग दॅट हॅज लॉस्ट हिज मास्टर. आणि अशा प्रकारे तो एकतर कोणाकडे आला आहे, त्याच्या मामाकडे आला आहे, वरून त्याची मामी म्हणजे त्याला फॉर हिज अनवेलकम, त्याच्यानंतर काहीतरी विनाकारण अगावची पडलेली भर आहे, त्याच्यामुळं एक तर त्याच्या मामीसाठी हा म्हणजे पहिले डोकेदुखी आहे, वरून हा एकदम गावातून आलेला मुलगा, याच्यासोबत माझ्या मुलाचं काय होईल अशा कदाचित एक प्रेजलायजेस तिच्या मनामध्ये असेल. तर त्याच्यामुळे अशा वेळेस अशी अपेक्षा आहे का कोणीतरी जवळचं, जसं कोणीतरी आपल्याला जवळचं असावं, आपल्याला विचारावं, आपल्याजवळ कोणी प्रेमानं घ्यावं, अशी अपेक्षा त्या माणसाची आहे, त्या मुलाची आहे, पण त्याला जवळ घेणारं इथं कोणी नाही. त्याच्यामुळं ही बिकम्स व्हेरी मच लाईक अ स्ट्रे डॉग. स्ट्रे डॉग तुम्हाला माहीत आहे, जे भटकणारे कुत्रे असतात, दॅट हॅज लॉस्ट हिज मास्टर. आणि त्याच्यामुळं जर एखादा कुत्रा जर घरगुती असेल, त्याला कोणीतरी जेवू खाऊ त्याच्यावर प्रेम करत असतात, पण तोच जर स्ट्रे डॉग असेल ते त्याला लोक हाकलून देतात. तर तशी सेम सिच्युएशन ही इज एक्सपिरियन्सिंग ॲट द होम ऑफ हिज आंट. फॉर अ बॉय ऑफ 14 हिज ओन होम इज ओनली पॅराडाईज. आता जनरली हा जी वय असते, म्हणजे जनरली ही खूप मोठी एक, जेव्हा आपण हे संपूर्ण या पाठाचा जेव्हा अभ्यास करता की संपूर्ण स्टोरी जेव्हा आपण वाचत आहोत, तर तुम्हाला लक्षात आलं असेल की मॅक्सिमम ट्रेस आहे लेखकाचा, रवींद्रनाथ टागोरांचा, अशावर आहे की त्या 14 इयर बाय म्हणजे टीन एजर मुलाची मानसिक परिस्थिती कशी असते, त्याच्या समाजाकडून अपेक्षा काय असतात, आईवडिलांकडून अपेक्षा काय असतात, मित्रांकडून अपेक्षा काय असतात, नातेवाईकांकडून अपेक्षा काय असतात, त्याला स्वतःला काय वाटत असते, त्याचं ओव्हरऑल कुठंतरी एक आंतरिक आणि बाहेरील संपूर्ण विश्व त्या टीन एजर बायचं या पोएम आपल्या पाठामध्ये आपल्याला मांडलेलं दिसते. तर त्याच्यामुळं खूप तुम्हाला दिसतं असेल की जास्तीत जास्त ट्रेस जो दिलेला आहे, तर त्या पर्टिक्युलर मुलाचा स्वभाव कसा आहे. जनरली हा एक प्रकारचा प्रतिनिधी आहे, ज्याला आपण म्हणतो रिप्रेझेंटेटिव्ह ऑफ ऑल 14 इयर बॉय, जर वी कॅन कन्सिडर दॅट फॅथिक. त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं की त्या मुलासाठी जो एखादा टीनेजर असते, 14-15 वर्षाचा मुलगा असतो, त्यासाठी त्याचं घर म्हणजेच काय असते, स्वर्ग असते. टू लिव्ह इन स्ट्रेंज हाऊस विथ अ स्ट्रेंज पीपल इज लिटल short of torture, while the height of bliss is to receive kind of looks of woman, never to be slighted by them. एखाद्या 14 वर्षाच्या मुलासाठी त्याचं स्वतःचं घर म्हणजेच पॅराडाईज असते, एक स्वर्ग असतो, पण अशा ठिकाणी राहणे. टू लिव्ह इन स्ट्रेंज हाऊस, स्ट्रेंज म्हणजे अनोळखी ठिकाणी, स्ट्रेंज हाऊस विथ स्ट्रेंज पीपल. आता या ठिकाणी जरी मामा ओळखीचा जरी असला तरी, जशी अंट आहे त्याची मामी आहे किंवा बाकीचे त्याचे भाऊ आहे, हे सगळं त्यासाठी काय आहे, नवीन आहे. त्याच्यामुळे त्यांच्यासोबत ॲडजस्ट करणं किंवा ते याला ॲडजस्ट करून घेत नाही, हा इट इज लिटल शॉर्ट ऑफ टार्चर. अशा प्रकारे त्याला एक कुठेतरी टॉर्चर आपल्याला या घरी असलेलं त्याला जाणवते. व्हाईल द हाईट ऑफ ब्लिस इज, आणि सगळ्यात महत्त्वाचं जर ब्लिस म्हणजे एक प्रकारचा आशीर्वाद म्हणा, तर आशीर्वाद काय राहील, द काइंड ऑफ लुक्स ऑफ वुमन. तर अशा विचित्र परिस्थितीमध्ये, ह्या एकदम अनोळखी ठिकाणी जर एखाद्या स्त्रीने, पर्टिक्युलरली एखाद्या स्त्रीने एखाद्या 14 इयर टीनेजरला जर जवळ घेतलं किंवा त्याच्यावर प्रेम केलं किंवा त्याला प्रेमानं कुळवाडलं, तर दॅट इज द हाईट ऑफ ब्लिस, असं इथं लेखक म्हणतात. की अशा वेळेस तुम्हाला लक्षात आलं असेल की जरी मामाने फॅटिकला आपल्या घरी घेऊन गेलं, पण सगळ्यात महत्त्वाचं जे असते ते कोण असते, मामी असते. कारण की जास्तीत जास्त संपर्क फॅटिकचा जर कोणासोबत येत असेल तर तो घरच्या स्त्रीसोबत येत असतो. जसं तुम्हाला माहीत आहे की मग जेवण करणे असो, आंघोळ करणे असो, घरच्या सगळ्या सोयीसुविधा असो किंवा घरचे कोणते काम असो, त्याच्यामुळे इथे म्हणतात की हाईट ऑफ ब्लिस कधी राहील, की जेव्हा एखादी स्त्री, त्या घरची स्त्री त्याला जवळ घेईल.
पण असं त्याच्या नशिबात नाही, कारण की त्याच्या मामीसाठी तो काय आहे, ही इज अनवेलकम बॉय. कळलं का इथपर्यंत? इट वॉज अँग्विश. अँग्विशचा अर्थ काय होते, एक नर्वसनेस किंवा एक प्रकारचं वरीनेस. टू फॅटिक, टू बी अनवेलकम गेस्ट इन हिज ऑन्ट्स हाऊस, डिस्पाइज्ड बाय his this elderly woman and slighted and on every occasion. आता as far as the fatigue's condition here is concerned, it was anguish to fatigue. त्यासाठी एकदम नर्वसनेस आहे. कशासाठी? बिकॉज ही इज अनवेलकम गेस्ट इन ऑन्ट हाऊस. त्याच्या मामाने जरी घेऊन आलं असलं तर त्याच्या मामीसाठी तो काय आहे, अनवेलकम गेस्ट आहे. म्हणजे जबरदस्तीने कुठंतरी आणलेला, तिच्या मनाविरुद्ध आणलेला. अँड डिस्पाइज्ड म्हणजे विरोध करणे, कुठंतरी त्याला विरोध असणे, त्याला कुठे त्याच्या त्याच्या प्रेझेन्समुळं नाराज होणे वगैरे. डिस्पाइज बाय एल्डरली वुमन अँड स्लायटेड ऑन एव्हरी ओकेजन. स्लायटेडचा अर्थ काय, दुर्लक्ष करणे कुठंतरी. मग आता अशा वेळेस अपेक्षा असते एखाद्या त्या 14 इयर एज ओल्ड मुलाची, का त्याच्या मामीने जवळ घ्यावं, त्याला काही कामं सांगावं, त्याच्याकडून काही करून घ्यावं, त्याच्यावर प्रेम करावं. पण सी इज टोटली इंडिफरंट टू हिम. त्याच्यासोबत तिला काही घेणदेण नाही. उलट तो जवळ असला की त्याच्या कसं दूर जाता येईल हा प्रयत्न तिचा असतो. दॅट्स वाय ही इज टेलिंग देअर दॅट इज टोटल टार्चर टू हिम. इफ सी युअर आस्क हिम टू डू एनिथिंग फॉर हर, ही वूड बी सो ओव्हरजॉयड अँड दॅट ही वूड ओव्हरडू इट. आणि अशाच वेळेस त्याच्या खूप अपेक्षा आहे की मामीने आपल्याला काहीतरी सांगावं. ही इज ऑलवेज रेडी टू follow the instruction given by his aunt, but whenever he is asked to do something, he is overjoyed and he overdo it. म्हणजे एखादी गोष्ट त्याला समजा करायला सांगितली, समजा म्हटलं की तू हे एवढं पाणी इथं मारून घे, तो एवढ्या आनंदाने ते काम करत आहे की तिथं जास्त गाळण म्हणजे चिखल करून टाकत आहे. अशा प्रकारे म्हणजे एवढा ओव्हरजॉयड आहे आणि त्याच्यामुळं ते जास्तीत जास्त करण्याचा किंवा जास्त प्रमाणात करण्याचा प्रयत्न करतो. आणि त्याच्यामुळं then she would tell him not to be so stupid but to get on with his lesson. आणि त्याच्यामुळं मग तो एवढा एक्साइटमेंटमध्ये काहीतरी आगाऊ करून टाकतो आणि त्याच्यामुळं मग त्याच्या ते वेगळं झालं की मग त्याची मामी आणखी त्याला रागावते, त्याला मूर्ख म्हणते आणि म्हणते का तू जा आपला अभ्यास कर, होमवर्क कर. तर किंवा हे तुला जमत नाही किंवा तू आला आणखी शिकण्याची गरज आहे का, तुसडं बोलणे वगैरे ज्याला आपण म्हणतो, असा तो तिथे प्रकार आहे. द क्रॅम्प्ड. क्रॅम्पचा अर्थ काय, एकदम संकुचित. द क्रॅम्प्ड ॲटमॉस्फिअर ऑफ नेग्लेक्ट इन हिज ऑन्ट हाऊस अप्रेस्ड फॅटिक सो मच दॅट ही फेल दॅट ही कुड हार्डली ब्रेथ. आणि त्याच्यामुळे हे सगळं ॲटमॉस्फिअर आहे. फ्री ॲटमॉस्फिअर दिसते का आपल्याला, तिथे नाही. समजा मामीने खूप जवळ घेतलं असतं, त्याचे जे मामाचे मुलं आहेत ते सुद्धा याच्यासोबत खूप चांगले खेळत असते, असं जर ॲटमॉस्फिअर आपल्याला जर इथे डिस्क्राईब केलं असतं तर आपल्याला वाटलं असतं की ही वॉज व्हेरी हॅपी. बट त्याच्या ज्या अपेक्षा आहे की मामीने आपल्याला जवळ घ्यावं, बाकी भावांनी आपल्यासोबत चांगलं खेळावं, पण हे कसंही त्याला दिसत नाही. टोटल ॲटमॉस्फिअर असं संकुचित आहे. आणि त्या ॲटमॉस्फिअरमध्ये आणि त्या ॲटमॉस्फिअर नेग्लेक्ट. आता पहा तुम्हाला डिफरन्स सांगतो की ही वॉज ॲटमॉस्फिअरचा तुम्हाला फरक जेव्हा सांगतो आहे, ठीक आहे. पहा त्याच्या फॅटिकच्या घरी जेव्हा फॅटिक घरी होता, त्याची आई नेहमी त्याला डिसिप्लिन देण्याचा प्रयत्न करायची, त्याला नेहमी त्याच्यावर कसं तरी नियंत्रण करण्याचा प्रयत्न करायची. तर त्याला ते काय वाटायचं, एकदम टॉर्चर वाटायचं की आपली आई विनाकारण आपल्याला मारते बा, विनाकारण आपल्याला स्कोल्ड करते, विनाकारण आपल्याला हे करायला सांगत नाही, म्हणजे हे नको करू ते नको करू, असं नेहमी मला डिसिप्लिन थोपवण्याचा प्रयत्न करतो. म्हणून तो तिथे बोर झाला होता. म्हणून त्याला असं का आय वॉन्ट टू एन्जॉय फ्रीडम, म्हणजे बाहेर गेल्यानंतर मला आई राहणार नाही, म्हणजे मला कोणीच राहणार नाही, मला शिवा देणारं, मला डिसिप्लिन करणारं कोणी राहणार नाही. तर तेव्हा ते त्याला टॉर्चर वाटायचं. आता इथे आल्यावर धिस ॲटमॉस्फिअर इज ऑफ नेग्लेक्ट, म्हणजे इथे त्याला बोलणारच कोणी नाही, म्हणजे इथे त्याच्याकडे लक्ष देणारच कोणी नाही. त्याच्यामुळे त्या आईपेक्षा हा इथे जास्त काय झाला आहे, जास्त नर्वस झाला आहे. कारण की कुठंतरी आपला रिकग्निशन, कोणतरी आपल्याला ओळखावं, आपल्या जवळ यावं अशी अपेक्षा प्रत्येकाची असते. आणि इथे टोटली हा काय, इट इज टोटल ॲटमॉस्फिअर ऑफ नेग्लेक्ट. क्या काय घेणे देणं नाही, फॅटिकने जेवण केलं काय, फॅटिकने अभ्यास केला काय, फॅटिकने काय केलं काय, मामीला काही घेणं देणं नाही. त्याच्यामुळे त्याला असं वाटतं की हे जे आहे तर हे टोटल ऑपरेशन ज्याला आपण म्हणतो, अत्याचार
सो मच ही फेल लाईक ही कुड हार्डली ब्रीथ. आणि या संपूर्ण ॲटमॉस्फिअरमध्ये त्याला असं वाटतं की ही कुड हार्डली ब्रीथ, आणि मला कुठंतरी दम कोंडल्यासारखं त्याला असं वाटते. ही वॉन्टेड टू go out into open country and fill his lungs and breathe freely, but there was no open country to go to. आणि त्याला असं वाटतं की कुठेतरी बाहेर निघा, to open country and fill his lung and breathe freely, but there was no open country to go to. आणि त्याच्यामुळं आता आपल्याला माहीत आहे की फॅटिकचं जे सगळं ॲटमॉस्फिअर आहे, जे मग छान रिव्हर साईडनं त्याचं घर आहे, तिथे एकदम त्यांची इथे गँग आहे, त्या गँगचा जो रिंग लीडर आहे, आणि एकदम जो फ्री वातावरणामध्ये ते तेवढं कंट्री, तेवढं फ्री वातावरण, तेवढं ओपन एअर त्याला इथे अनुभवायला मिळत नाही. Surrounded on all sides by Calcutta house and walls, he would dream night after night of his village home. आता पहा, त्याच्यानंतर त्याला इथे एकदम घरी समजा चांगलं ॲटमॉस्फिअर असतं, त्याला चांगलं वाटलं असतं. इथे मामी एकदम इनडिफरंट आहे, भाऊ बरोबर नाही, मित्र चांगले नाही, त्याच्यामुळे त्याला असं वाटते का कुठेतरी बाहेर जावं, पण तिथे कंट्री ओपन स्पेस नाही. त्याच्यामुळे त्याला असं वाटतं की दॅट होल कलकत्ता इज सराउंडेड बाय सम कलकत्ता वॉल अँड हाऊसेस अँड देअर इज not any such place that he could breathe freely there. आणि त्याच्यामुळे त्याला असं वाटते की his village home and long to back there. आणि त्याच्यामुळे असं वाटते की नंतर त्याला आपल्या व्हिलेज होमची आठवण यायला लागते की आपण आता कुठंतरी सगळ्यात चांगलं आपलं घर होतं, आपलं गाव होता. आणि ही लॉंग फॉर दॅट, ही इज इगरली क्रेव फॉर दॅट ही शुड गो बॅक टू हिज होम, टू हिज विलेज. The broad river bank where he would wander about the day singing, shouting for joy. The narrow brook where he could go and dive and swim at any time he liked. He thought of his band of boy companions over whom he was despot. Above all, the memory of that tyrant mother of his who had such prejudices against him occupied him day and night. And this is the memory, this is the nostalgic situation. त्याच्याबद्दल आपण म्हणतो की जेव्हा प्रेझेंट सिच्युएशनमध्ये आपण कुठंतरी व्हेन वी आर अनेबल टू गेट अवर अम्युजमेंट, व्हेन वी आर अनेबल टू गेट अवर पीस ऑफ माइंड इन प्रेझेंट सिच्युएशन, that human mind generally try to find out that solace, that peace of mind remembering the past. The same nostalgic situation happens here, that fatigue also try to get solace, try to get peace of mind, try to get that amusement, only remembering the past, only remembering his surrounding that he enjoyed in the past. What was that surrounding? The broad river bank where he would wander about day long singing and shouting. संपूर्ण दिवसभर बिंदास्त त्या नदीच्या काठावर फिरायचं, गाणे गायचे, मजा करायच्या, मोठ्या मोठ्याने आवाज करायचे, एन्जॉय करायचा. नॅरो ब्रुक म्हणजे हे असायचे, ते नाले असायचे, त्या नाल्यामध्ये आपण जाऊन डाईव्ह करायचं, तिथं मग स्विम करायचं. त्याच्यानंतर त्याचे जे पूर्ण हे होतं टायरंट मदर, सगळ्यात महत्त्वाचं जे आई, टायरंट मदर, त्याने आईला टायरंट जरी म्हटलं पण आई काय होती, केअरिंग होती. त्याच्यामुळं त्याच्यावर आता त्याला कळलं की त्या मेमोरीज आईच्या, त्याला आता त्याला असं वाटते की त्या मेमोरीज मला आवश्यक आहे. अँड ही थॉट ऑफ हिज बँड ऑफ बॉय कंपनियन. आणि त्याचे जे आपल्याला माहिती आहे सुरुवातीला का जो रिंग लीडर होता, डेस्पॉटचा अर्थ काय होतो जनरली, जुलमी राजा, पण इथे तो त्या संपूर्ण ग्रिंगचा लीडर, त्या गँगचा लीडर होता आणि त्याचा जे कमांड त्या गँगला द्यायचं, ते सगळे सोनेरी दिवस त्याला आता आठवत आहे. ए काइंड ऑफ फिजिकल लव लाईक दॅट ऑफ ॲनिमल. पाय ते खूप व्यवस्थित सांग, म्हणजे ए काइंड ऑफ फिजिकल लव लाईक दॅट ऑफ ॲनिमल, longing to be in presence of the one who is loved, an inexpressible wistfulness during the absence, and silent cry of the inmost heart for the mother like the lowing of a calf in twilight. आता तुम्ही जर गावात असेल तर तुम्हाला माहीत आहे की जेव्हा रात्र होते, म्हणजे जवळपास रात्र होण्याच्या आधी आणि दिवस बुडल्यानंतर रात्र होण्याच्या आधी जो काळ असतो ट्विलाईट, तर तेव्हा गावातले जनावरं चरून घरी येत असतात.
अशा वेळेस ते घरी बांधलेले जे वासरं असतात छोटे दूध पिणारे, ते एक प्रकारचा लोबिंग साऊंड करत असतो, जसं हंबरणे ज्याला म्हणतो आपण. तर त्याला जी आतुर असते की कुठंतरी आपल्या जवळ आपली आई असली पाहिजे, तो हंबरण्याचा जो आवाज असतो त्या वासराचा, त्याला लोबिंग साऊंड म्हणतो आपण. तर सेम सिच्युएशन, सेम स्टेट ऑफ माइंड, कुठंतरी एक काइंड ऑफ फिजिकल लव लाईक दॅट ऑफ ॲनिमल, की कोणीतरी आपल्यावर जे प्रेम करते ते आपल्या समोर असावं, ते आपल्या जवळ असावं. तर असं ऑब्व्हियसली ही इज रिमाइंडेड ऑफ हिज मदर. त्याच्यामुळं त्याला जरी जो सुरुवातीला आपल्या याला टायरंट मदर म्हणत असला तरी ते फिजिकल लव, दॅट टाईप ऑफ इन्स्टिंक्ट, दॅट टाईप ऑफ फिजिकल लव, द प्रेझेन्स ऑफ दॅट लव्ड वन शुड बी देअर. त्याला आता कुठंतरी त्या आपल्या आईची आठवण झालेली जाणवते. आणि ज्या प्रकारे त्या ट्विलाईटमध्ये जो एखादा कॅटल असेल, गुरं छोटंसं हे असतं, वासरू असते, आपल्या आईसाठी तडपत असते, द सेम सिच्युएशन ही इज एक्सपिरियन्सिंग देअर. His love, which was almost an animal instinct, agitated the shy, nervous, lean, uncouth, ugly boy. तर हा त्याच्यासाठी हे सगळे विशेषण आहे. शाय म्हणजे लाजाळू, नर्वस म्हणजे एकदम, लीन म्हणजे पातळ, अनकाउथ म्हणजे उगली तुम्हाला माहीत आहे, कुरूप. हे सगळ्या अशा माणसाला जर सगळ्यात जर जवळ घेणारा जर कोणी असेल, जेव्हा अख्ख्या जगाला जर एखाद्या माणसाला जर तिरस्कार केला तर त्याला जवळ घेणारा एकमेव आई असते, असं इथं सांगायचं आहे. No one could understand it, but it preyed upon his mind continually. आणि त्याच्यानंतर हे याची सिच्युएशन आहे, त्याच्या मनाची जी अवस्था आहे तिथे समजणारं कोणी नाही. ओनली हिज माइंड वॉज क्रेविंग फॉर दॅट फिजिकल लव अँड ही कुड ओनली गेट फ्रॉम हिज मदर. देर वॉज नो मोर बॅकवर्ड बॉय इन द होल स्कूल दॅन फॅटिक. आता ॲज फार ॲज हिज स्कूलिंग इज कन्सर्न, देर वॉज नो बॅकवर्ड बाय लाईक फॅटर. आता ऑब्व्हियसली ही वॉज देअर फ्रॉम विलेज, त्याच्यामुळे हा खेड्यातून गेलेला होता. त्याच्यानंतर त्यासारखा बॅकवर्ड त्याच्या संपूर्ण स्कूलमध्ये कोण नव्हता. ही गेप्ट अँड रिमेंड सायलेंट व्हेन द टीचर आस्क्ड हिम अ क्वेश्चन. आणि अशामुळे हा एक तर लाजाळू, गावातला, वरून अभ्यासामध्ये कमजोर असेल, त्याच्यामुळे हा एकदम सायलेंट असतो. याला जरा कोणी एखादा प्रश्न विचारला का, बॅक बेंचर जसे असतात तसा. And like an overladen ash, patiently suffered all the blows that came down on his back. आणि ओव्हरलॅडन ॲश म्हणजे माहीत आहे का तुम्हाला, ते लहानपणी एक कहाणी होती आपल्याला की एक गाढव असतो, त्या गाढवाच्या आदल्या दिवशी त्या गाढवाच्या पाठीवर मीठ टाकल्या जाते. मग तो जाता जाता पाण्यामध्ये पडतो, तर मीठ विरघळल्याने त्याला खूप चांगलं वाटते, वजन हलकं होतं, तो छान जातो. दुसऱ्या दिवशी मग त्याच्या पाठीवर रुई असते, रुई त्याला असं वाटते की आजही तसंच करावं, जाणून बुजून तो पाण्यात पडतो आणि मग त्याचं ते एकदम रुई पाणी सोकून घेते आणि त्याचा खूप फजिती होते. आपण ते लहानपणी ती गोष्ट तुम्ही ऐकली असाल. तर ती ओव्हरलॅडेन ॲश. तर ओव्हरलॅशन ॲडचा अर्थ काय, त्याला स्वतःचं डोकं नसते, त्याला फक्त मग कोणी चाल म्हणून त्याच्यावर कोणी मारत असते. इन द सेम वे ही इज ऑल्सो लाईक दॅट ओव्हरलॅडेन ॲश. ॲश म्हणजे गाढव. सफर्ड ऑल द ब्लोज. आणि त्याच्यामुळं तर टीचर सांगायचं एकही उत्तर न सांगल्यामुळे टीचर त्याला जेवढं काही मारत आहे, छडीने मारत असेल किंवा मारत असेल, ते सगळं तो निमूटपणाने त्या गाढवासारखं तो सहन करत असतो. व्हेन अदर बॉयज वेअर आउट ॲट प्ले, ही स्टूड विस्टफुली बाय विंडो अँड गेज ॲट द रूफ ऑफ द डिस्टंट हाऊसेस. आणि अशाच वेळेस हा एकदम नर्वस आहे, त्याला आपलं म्हणून कोणी नाही, त्याच्यामुळे हा एकदम निराशात गेलेला मुलगा, याला मुलांसोबत खेळण्याची सुद्धा इच्छा होत नाही, किंवा हा गावंडळ असल्यामुळे याला कोणी खेळू देत नसेल कदाचित. त्याच्यामुळे हा एकटाच विस्टफुली असा निराश होऊन आपला त्या समोरच्या जे घरं असतात त्यांच्याकडे पाहून विचार करत असतो. And if by chance he saw children playing on the open terrace of any roof, his heart would ache with longing. अशाच वेळेस एखाद्या जर रूफवर जर लहान मुलं जर खेळत असेल तर त्याला हिज हार्ट वूड एक विथ लॉंगिंग. एक म्हणजे दुखणे. तर कुठंतरी अशाच प्रकारचं सिच्युएशन, असंच खेळायची इच्छा त्याला तिथे त्रास देत आहे की त्याला असं वाटतं की आपणही असं जाऊन खेळावं, खूप तर हे करावं. ए सेम सिच्युएशन दॅट ही हॅड एन्जॉयड इन हिज होम विलेज. अशा प्रकारे आपल्याला असं माहिती की अशा एकदम जे हे असतो, म्हणजे एखादा जो मुलगा असतो, म्हणजे बाहेरगावी गेल्यानंतर, शहरात गेल्यानंतर जेव्हा तिथे सगळे इंडिफरंट असतात, आपलं म्हणून कोण नसते, अशा ठिकाणी त्या पर्टिक्युलर 14 एज बॉयची काय अवस्था असते तर चांगल्या रीतीने आपल्याला इथे डिस्क्राईब केलेली आपल्याला पाहायला मिळते. ओके, थँक्यू.